असे 10 आमदारांनी आज जे निवेदन दिला त्याप्रमाणे त्यांच्यानी आज भारतीय जनता पक्षान प्रवेश केलेलो असा. दे हॅव मर्ज विथ द बीजेपी ओनली द लेजिस्लेटिव्ह विंग 10 MLAs एक झाले. दुसरे निवेदन जे येला ते गोयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत जे विधानसभेचे सत्तारूढ पार्टीचे लीडर आहात त्यांच्यानी निवेदन दिला की विधानसभेत भारतीय जनता पक्षाची जी स्ट्रेंथ आहा ती स्ट्रेंथ आता चेंज झालेली आहा असे म्हणून हे निवेदन दिलेले असा. सो दोन्ही निवेदनां हांवें एक्सेप्ट केलेली आसा आणि सेक्रेटरी ऑलरेडी हें दिला निर्देश केला की तेंच्यांनी ताबडतोब बुलेटीन काडचें म्हणून. सेपरेट सिटींग मेळटलें आतां नो स्पेशल ना सेशन ऑलरेडी आसा आमचे कडेन परत सुरू जाता. फक्त थोडीशी सिटींग अरेंजमेंट चेंज जातली. मंत्री बदलतले म्हणून सांगला तुमकां ते काय सांगू ना दॅट इज नॉट माय इश्यू. तो माझो सब्जेक्ट न्ही. सो 10 आसा ते सगळे ते कितें लेटर कितें दिला तेणी कितें रिजन दिला हो कितें ते तसे रिजन बी काय ना. दे आर मर्जिंग विथ द बीजेपी. सर दिवसभरात एक्झॅक्टली काय झालं आज काय सांगाल कारण लिगल कितें आहा का लिगल प्रोसिडींग्स बा कितें आहा सर लिगल कितें जाता सर ताका सी आय एम नॉट द एक्सपर्ट इन दॅट. पण माझे काम कितें जे माझ्या कडेन येयलें ते एक्सेप्ट सो करपाचें. तुमच्या हितू प्रमाणे ते लिगल सारके हितून येयले कायदेशीर कशें आसा आय एम नॉट द लिगल एक्सपर्ट कळ्ळें काय न्ही. आतां लिगल आसा काय ना कळ्ळें तुका न्ही. देर समबडी हॅज टू सी कळ्ळें तुका न्ही. तेजें निवेदन दिलां तें हांवें एक्सेप्ट केलें. सो तुमच्या प्रमाणे कितें येयला पळय तुमकां एक्सेप्ट केलें. एक्सेप्ट केलें. सो नाव दे मर्ज दे हॅव मर्ज विथ द बीजेपी. ओके लेजिस्लेटिव्ह विंग हा. लेजिस्लेटिव्ह BJP's total strength is 20. नाव इट इज 27. 27 7. ओके Yeah. फायन.